हॉटेल आणि धाब्यावरच्या अंडा करीपेक्षा घरगुती पद्धतीने बनवलेली अस्सल गावरान आणि पारंपरिक अंडा करी जास्त चविष्ट लागते। तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा। आज आपण खास विदर्भीय पारंपरिक पद्धतीने अंडा करी बनवतो आहे। घरगुती पद्धतीने बनवणार आहोत। रेसिपी खूप मस्त आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि ट्राय नक्की कराल। अंडी उकडण्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। सध्या पाणी गारच आहे, मी गॅस सुरू केलेला नाही। सर्वात आधी अंडी पाण्यामध्ये घालायची, यामध्ये अर्धा ते 1 चमचा मीठ घालायचं, म्हणजे अंडी उकळून झाल्यानंतर याची टरफलं सहज आणि लवकर वेगळी होतात। मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटांसाठी अंडी उकळून घ्यायची। आता घरी उपलब्ध असलेले काही बेसिक मसाले भाजून घेऊया। मी इथे 4 हिरवी वेलची, 7 ते 8 मिरे, 3 ते 4 लवंग घेतलेले आहे, अर्धा ते 1 इंच दालचिनी म्हणजे कलमी घेतलेली आहे। अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं, खूप करपू द्यायचं नाही। यामध्ये तुम्ही मोठी वेलची वापरू शकता, पण सगळ्यांच्या घरी जे मसाले उपलब्ध असतील ना तेच मी घेतलेले आहे। मसाले गार करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचे। आता जरा महत्त्वाचं, पूर्वी पास्ता हा मैद्यापासून बनायचा, त्यामुळे मुलांना खाऊ घालणे योग्य नव्हतं, पण डिझायनोचा हा पास्ता 100% गव्हापासून बनलेला आहे। यामध्ये 0% मैदा आहे, 0 कोलेस्ट्रॉल आहे, 0 ट्रान्सफॅट आहे, ना यामध्ये आर्टिफिशियल कलर आहे ना प्रिझर्वेटिव्ह आहे। अगदी उपमा आणि पोह्या इतका हा हेल्दी पास्ता तुम्ही मुलांना रोजही खायला दिला ना तरी काहीच हरकत नाही। पास्ता बनवण्यासाठी मी अगारोचा फ्राय पॅन वापरते आहे। पाणी गरम करायचं, यामध्ये पास्ता घालायचा, आवडता मसाला घालायचा आणि पास्ता तयार करून मुलांना खायला द्यायचा। हा पास्ता तुम्ही Amazonवरून ऑर्डर करू शकता किंवा मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करेन। आता त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आणि यामध्ये 1 मोठा चमचा खसखस घालायचं। खसखस 2 ते 3 मिनिटांसाठी भाजायचं आहे। गॅस अगदी मंद आचेवर ठेवून भाजायचं, नाहीतर खसखस जे आहे ना लवकर करपायला लागतं। खसखस छान भाजून झाल्यानंतर खड्या मसाल्यांमध्येच एकत्रित करून घ्यायचं, कारण खडे मसाले आणि खसखस आपण एकत्रितच वाटणार आहोत। आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं। मी इथे 2 कप किसलेलं सुकं खोबरं भाजून घेणार आहे, कारण ही अंडा करी मी 4 ते 5 लोकांसाठी बनवते आहे। सुकं खोबरं घेत असताना पूर्णपणे कोरडं असलेलं आणि तेलाचं खोबरं घ्यायचं आहे। बरेच वेळा जे सुकं खोबरं असतं ना ते हलकंसं ओलसर असतं, त्यामुळे भाजीचं टेक्स्चर आणि चव दोन्ही बिघडते। आणि खोबरं भाजत असताना अगदी मंद आचेवर छान खरपूस होईपर्यंत आणि तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं, म्हणजे खोबऱ्यामध्ये थोडं जरी मॉइश्चर असेल ना ते सुद्धा निघून जातं आणि वाटत असताना खोबऱ्याला तेल छान सुटतं। यामुळे भाजीला चवही छान येते, तवंग खूप मस्त येतो आणि रंग तर फारच सुरेख येतो। पण हे जे खोबरं आहे ना पूर्णपणे गार होण्याच्या आधी वाटायचं आहे, म्हणजे वाटत असताना खोबऱ्याला तेल छान सुटतं। हलकंसं गार होईपर्यंत आपण कांदा भाजून घेऊया। त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं, 3 मध्यम आकाराचे कांदे जाडसर चिरायचे आणि छान तांबूस रंग येईपर्यंत हाय फ्लेमवर भाजायचे आहे। इथे कांदा मात्र पूर्णपणे गार करूनच वाटायचा आहे। चला मसाले वाटून घेऊया। तर सर्वात आधी मी कोरडे मसाले वाटते आहे। जे आपण खडे मसाले आणि खसखस एकत्रित भाजून घेतलेलं होतं ते सर्वात आधी मिक्सरला घालून वाटून घ्यायचं, कारण नंतर मिक्सरचं भांडं ओलसर झालं की हे कोरडे मसाले लवकर वाटल्या जात नाही आणि नीट वाटल्या जात नाही, त्यामुळे कुठलेही कोरडे मसाले असो सर्वात आधी मसाले वाटून घ्यायचे। आता यानंतर आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत किसलेलं खोबरं, जे भाजून घेतलेलं होतं ना ते आता 70% गरम आहे, 30% गार झालेलं आहे। खूप कडकडीत गरम असताना वाटायचं नाही, हलकंसं गार करून नंतर वाटायचं, पण गरम असतानाच वाटायचं आहे, गार करून वाटायचं नाही। इकडे अंडी जी आहेत ना ती बघू शकता तुम्ही छान उकडल्या गेलेली आहे, याला क्रॅक्स गेलेले आहे। आपण अंडी गार पाण्यामध्ये घातलेली आहे, बघू शकता इथे। खोबरं जे आहे ना अजिबात पाण्याचा वापर न करता किंवा तेलाचा वापर न करता वाटलेलं आहे। खोबऱ्यामध्ये स्वतःचं तेल असतं, त्यामुळे अशा पद्धतीचं टेक्स्चर येईपर्यंत हे खोबरं आपल्याला वाटायचं आहे, तेव्हाच भाजीला चव आणि टेक्स्चर अगदी गावरान पारंपरिक पद्धतीची येते। खोबरं वाटून झालेलं आहे। आता लसूण वाटूया। तर या अंडा करीला लसूण जास्त घातला जातो, मी 1 गाठा लसूण घातलेला आहे। 1 ते 2 इंच आलं घालायचं, 2 इंचापेक्षाही हे आलं जास्तच आहे, कारण भाजीला झणझणीत चव देण्यासाठी या भाजीला आलं जास्त घातलं जातं। आणि जो भाजलेला कांदा होता तोही मी यासोबतच वाटून घेणार आहे। सोबतच 1 चमचा जिरे घालायचं आणि अगदी बारीक असं वाटून घ्यायचं। बरेच जण वाटत असताना थोडी कोथिंबीरसुद्धा घालतात, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, मी फोडणी झाल्यानंतर घालणार आहे। अंडी सोलून घेऊया। अंडी उकडून झाल्यानंतर मिठाचं पाणी फेकून द्यायचं, त्यामध्ये साधं पाणी घालायचं आणि अंडी गार झाल्यानंतर अशी सोलून घ्यायची, अशा पद्धतीने। मी याआधी तुमच्यासोबत धाबा स्टाईल अंडा मसाल्याची रेसिपीसुद्धा शेअर केलेली होती, तुम्ही अजूनही बघितली नसेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही नक्की बघा, फारच छान आणि सोपी रेसिपी आहे। अंडी सोलून झालेली आहे। चला आता फोडणी करूया।
एक उभा आणि खोलगट पातेलं घ्यायचं, यामध्ये तेल घालायचं. तर तेल या भाजीला जास्त घातलं जातं म्हणून मी 4 ते 5 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे घालायचं. कांदा, लसूण, आलं याचं जे वाटण तयार केलेलं होतं ते सर्वात आधी अगदी मंद आचेवर परतायचं आहे. पण सुरुवातीला तेल जे आहे ना छान कडकडीत गरम करायचं, म्हणजे फोडणी छान बसते. तर आता हे वाटण आपल्याला अगदी मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. ही अंडा करी बनवायला वेळ थोडा जास्त लागतो, कारण मसाले ना अगदी मंद आचेवर परतावे लागतात, तेव्हाच भाजीला चव छान येते. म्हणजे जोवर प्रत्येक मसाल्याला तवंग येत नाही, म्हणजे तेल वेगळं होत नाही, तोवर सर्व मसाले परतावे लागतात. त्यामुळे वेळ थोडा जास्त लागू शकतो, पण चव फारच छान येते. आता मी फोडणीमध्येच कोथिंबीर घातलेली आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्ही फोडणीमध्येही कोथिंबीर घालू शकता किंवा लसूण आल्याची पेस्ट वाटली तेव्हाही घालू शकता. भाजी झणझणीत व्हावी यासाठी मी घरचं लाल तिखट 2 चमचे घातलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा हळद, 1 मोठा चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा चिकन मसाला घालायचा. खसखस आणि खड्या मसाल्याचं जे पावडर आपण तयार केलेलं होतं ते घालायचं. कसुरी मेथी अर्धा चमचा घालायची आणि मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे. इथे तुम्हाला चिकन मसाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण घालाल तर भाजीला चव छान येते. तुम्ही इथे चिकन मसाल्याच्या ऐवजी मटण मसालासुद्धा वापरू शकता. आता यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. खोबऱ्याचं वाटण सर्व मसाले नीट परतल्यानंतरच घालायचं, कारण खोबरं व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. आता भाजण्याची गरज नाही, फक्त आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यामुळे गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि फक्त 2 ते 3 मिनिटासाठी असं मिसळून घ्यायचं. तर रंग बघू शकता तुम्ही, फोडणीचा रंग बघूनच तुम्हाला कळलं असेल भाजी किती मस्त बनणार आहे. थोडं गरम पाणी घालायचं, भाजीला गरमच पाणी घालायचं आहे. नीट मिसळून घ्यायचं अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं ना, मध्ये मध्ये असं गरम पाणी घालून परतलं की मसाले छान फुलायला लागतात आणि मुरायलासुद्धा लागतात, त्यामुळे भाजीला टेक्स्चर फार छान येतं. अशा पद्धतीने मिसळत जायचं, पण एकाच वेळी भरपूर पाणी घालायचं नाही. तुम्हाला जर ही पातळ बनवायची नसेल ना तर तुम्ही थोडी दाटसरसुद्धा ठेवू शकता, जसं धाब्यावर मिळते ना तशा पद्धतीने. पण खूप जास्त दाटसर भाजी बनवाल ना तर मसाल्याची चव जास्त लागते, त्यामुळे बरेच वेळा भाजी चवीला तितकीशी छान लागत नाही. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. मी यामध्ये थोडं जास्त पाणी घालून पातळच बनवणार आहे, कारण विदर्भामध्ये जी पारंपरिक अंडा करी बनवल्या जाते ती पातळच असते, खूप जास्त दाटसर अशी बनवल्या जात नाही. झाकण ठेवून छान तवंग येईपर्यंत शिजवून घ्यायची. बघू शकता हा जो तवंग आहे ना, फक्त आपण तेल घातला त्याचाच नाही आहे, आपण जे खोबऱ्याचं वाटण घातलेलं होतं त्यामुळे याला छान तेल सुटायला लागलेलं आहे. बघू शकता काय मस्त तेल सुटायला लागलेलं आहे भाजीला. या भाजीची चव तुम्हाला कुठल्याच धाब्यावरच्या भाजीच्या चवीमध्ये मिळणार नाही, कारण ही अगदी घरगुती पद्धतीने बनवलेली आहे. चवीलाही खूप मस्त लागते आणि बनवण्याची पद्धती फारच सोपी आहे. खास विदर्भीय पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही एकदा अंडा करी माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि हो, ही अंडा करी आपण बनवलेली आहे, पण तुम्ही याच मसाल्याचा वापर करून चिकन आणि मटनसुद्धा एकदा बनवून बघाल. मटनसुद्धा याच ग्रेव्हीमध्ये फार चविष्ट बनतं. फक्त नॉनव्हेजच नाही तर व्हेजलासुद्धा अगदी नॉनव्हेजसारखी चव देणारी ही ग्रेव्ही आहे. त्यामुळे तुम्हाला जर कधी नॉनव्हेज खाण्याची आठवण आली पण खाऊ शकत नसाल तर कुठलीही व्हेज तुम्ही यामध्ये बनवू शकता. जसं वांगी बटाट्याची भाजी आहे, मसाला वांगी आहे, कोवळ्याची भाजी आहे, किंवा नुसतं बटाट्याची भाजी आहे. साध्यासुध्या भाजीलासुद्धा अतिशय भन्नाट चव देणारी ही ग्रेव्ही आहे. आता यामध्ये मी थोडं अजिनोमोटो आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अजिनोमोटो चव वाढवण्यासाठी घातलेला आहे, घालायचं नसेल तर स्किप करू शकता. पण भाजीला धाबा स्टाईल चव द्यायची असेल तरच घाला. घरगुती पद्धतीने बनवणार असाल तर नाही घातलं तरीही चालणार आहे. मी फक्त तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे. चव वाढवण्यासाठी कुठल्या गोष्टी घालायच्या असतात हे मी तुम्हाला सांगत असते. ते वापरायचं की नाही वापरायचं हे टोटली तुमच्यावर डिपेंड करतं. नाही वापरायचं असेल तर बिलकुल स्किप करायचं, नाहीच घातलं तरी चालेल. आता यामध्ये अंडी घालायची आहे. अंडी तुम्ही कट करून घालू शकता, पण पारंपरिक ग्रेव्हीमध्ये अंडी कट केल्या जात नाही, डायरेक्टली घातल्या जातात. आता तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर अर्धा ते पाऊण तासासाठी अगदी मंद आचेवर झाकण ठेवून ग्रेव्ही शिजवून घ्यायची, म्हणजे भाजीला अजून छान चव येते. वेळ नसेल तर 15 ते 20 मिनिट तरी मंद आचेवर शिजवून घ्यायचं, पण शिजवणं फार महत्त्वाचं आहे. ही स्टेप थोडी लेंदी आहे, पण चव भाजीला फार छान येते. बघू शकता तवंग फार मस्त आलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं. लक्षात ठेवायचं गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. भरपूर रस्सा मी भाजीला ठेवलेला आहे. कडेवर झाकण ठेवते आहे आणि छान अर्ध्या तासासाठी भाजी शिजवून घेणार आहे.
बघा, हे जे तेल तुम्हाला दिसते आहे ना, हे फक्त भाजीमध्ये घातलेलं तेल नाही आहे. आपण जे खोबरं वाटून घेतलेलं होतं त्यालासुद्धा भरपूर तेल सुटलेलं होतं. त्याचंसुद्धा तेल ग्रेव्हीच्या वर आलेलं आहे. आता ही बनलेली आहे विदर्भाची पारंपरिक गावरान अंडा करी. अशी अंडा करी तुम्ही एकदा जर का चाखाल ना, तर धाब्यावरची अंडा करीसुद्धा तुम्हाला यापुढे बेचव वाटेल. एवढी चविष्ट ही अंडा करी लागते. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि रस्सा असा पातळच ठेवायचा जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीने बनवायचं असेल तर. पण जर तुम्हाला धाबा स्टाईल अंडा मसाल्यासारखं बनवायचं असेल ना, तर थोडं दाटसर ठेवता येईल. पण यामध्ये सुकं खोबरं असतं ना, त्यामुळे दाटसर ही चवीला छान लागत नाही. दाटसर ग्रेव्ही जेव्हा आपण खोबरं आणि टोमॅटो घालतो ना, तेव्हाच छान लागते. खोबऱ्याचं वाटण घातलेली भाजी दाटसर असलेली छान लागत नाही. तर चला, इथे झणझणीत अंडा करी तयार झालेली आहे खास विदर्भीय पारंपरिक पद्धतीने. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. अशाच पारंपरिक नवनवीन रेसिपीज पुढेही बघायचे असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. गरमागरम चपातीबरोबर सर्व करू शकता. गरमागरम नान असो, भाकरीबरोबर तर फारच छान लागते आणि गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर सुद्धा खायला खूप मस्त लागते. ट्राय करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. लवकरच भेटूया. तोवर व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.